काय हेडलाईन आहे बघूया. फर्स्ट न्यूज. There has never been a better time for sports in India, मोदीजी said. हे स्पोर्ट्स साठी आजच्या एवढा चांगला वेळ कधीच भारतात नव्हता म्हणते. स्टेटमेंट बघा. डिस्कस साठी पण ऍज इट इज येऊ शकतं, किंवा याचा जर क्वेश्चन घेतला तर इव्हॅल्युएट और डिस्कस द अचिव्हमेंट ऑफ स्पोर्ट्स, अचिव्हमेंट्स ऑफ इंडिया इन स्पोर्ट. ओके, भारताने क्रीडा क्षेत्रामध्ये आजपर्यंत काय काय अचिव्हमेंट केलेली आहे, काय काय प्रगती केलेली आहे, याचा आधीचा प्रश्न विचारलेला आहे. विमेनच्या बाबतीत स्पेशली विमेन स्पोर्ट बद्दल मग हे कॉमन पण विचारलं जाऊ शकतं. आणि फ्रंटलाईन न्यूज आहे, मोदीजी प्रेझेंट आहेत, विचार करणारी गोष्ट आहे. याच्यावरती जो एडिटोरियल तेव्हा माहिती पडेलच. तर बघूया काय म्हणताय. तर 44th ऑलिम्पियाड काहीतरी आहे. In sport, there are no losers. There are winners and there are future winners, declared Prime Minister Narendra Modi as he inaugurates the FID 44th Chess Olympiad in Chennai on Thursday. खेळात कोणी हरणारे नसतात म्हणते, आज जिंकणारे आणि उद्या जिंकणारे. Highlighting India's recent success in international sport arena, Mr. Modi pointed out that the sport brought the world together during the century's biggest pandemic. चलो, कोरोना दरम्यान स्पोर्टने सर्वांना जवळ आणलं म्हणते. बघूया. Nothing that most prestigious tournament in chess had for the first time come to India, the home of chess during 75th year of freedom from colonial rule. Home of chess. हे माहितीये का, चेसचा शोध भारतातच लागलाय म्हणून. चेसची सुरुवात भारतातच झाली जगात सर्वप्रथम, हे माहितीये का. हो, पुढे झाली ती सुरुवात. विठ्ठल, पुढे झाली होती चेसची सुरुवात. हरप्पन सिव्हिलायझेशन, तिथून पासून सिंधू नदीची सभ्यता. करेक्ट. नाव पुढे काय म्हणताय. द कंट्री हॅड इट्स बेस्ट एव्हर परफॉर्मन्सेस इन द ऑलिम्पिक्स, पॅरा ऑलिम्पिक्स अँड डिफ ऑलिम्पिक्स. चलो, आता हे ऑलिम्पिक काय असतं, पॅरा ऑलिम्पिक काय असतं, डिफ ऑलिम्पिक्स काय असतं, थोडं वाचून ठेवा प्रिलिम साठी. वी अचीव्ड ग्लोरी इवन इन स्पोर्ट्स वेअर वी हॅड नॉट ओन अर्लियर. आधीपर्यंत जिथे आपण जिंकलो होतो तिथे पण जिंकायला लागलोय. टुडे स्पोर्ट इज सीन एज अ ग्रेट प्रोफेशन ऑफ चॉईस. इंडिया स्पोर्टिंग कल्चर इज बिकमिंग स्ट्रॉंगर ड्यू टू परफेक्ट मिक्स ऑफ 2 इम्पॉर्टंट फॅक्टर्स. कुठल्या गोष्टी आहे ज्यामुळे आपलं स्पोर्ट्स सेक्टर स्ट्रॉंग होत आहे. एनर्जी ऑफ युथ अँड एनेबलिंग एन्व्हायरमेंट. म्हणजे युथ आणि त्याला पाहिजे तसं पूरक वातावरण जे गव्हर्नमेंट तयार करतं. He said talented youngsters, especially from towns and villages, were bringing glory, and it was heartening to see women at the lead of the Indian sport revolution. स्त्रिया पुढे आहेत. The post-COVID period made us realize the importance of fitness and wellness, both physical and mental. That is why it is important to encourage sport talents and invest in sport infrastructure. चला, sport infrastructure. आपलं स्पोर्ट इन्फ्रास्ट्रक्चर कसं आहे आपल्या देशाचं, काय काय झालंय, काय काय नाही. ठीक आहे, याच्यावर पण विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. अपलॉडिंग द ऑर्गनायझर्स फॉर मॅनेजिंग द इव्हेंट विदिन अ शॉर्ट टाइम, मिस्टर मोदी सेड इट वॉज फॉर द फर्स्ट टाइम इन 3 decades the tournament was being organized in Asia with the participation of the most number of players and teams. Besides, for the first time, Olympiad had torch relay at 75 locations, traveling 27,000 kilometers. चला, हे ऑलिम्पियाडची जी टॉर्च आहे 75 लोकेशन 27,000 किलोमीटर. TN चेस पॉवर हाऊस, तमिळनाडूचं चेसचं पॉवर हाऊस आहे असं म्हटलं. ठीक आहे, बघूया आता पुढे आणखी काय म्हणताय. तर इथे पार्थ चैटर्जी इज आउट ऑफ बंगाल कैबिनेट. अच्छी बात है. बंगाल कैबिनेट काय फाशीवर द्यायला पाहिजे. Gurugram Daily Enterprise goes unnoticed. Rejects fee hike in private institution. Not necessary. Delimitation committee seek data to carve out wards. ठीक है, ward ची गरज नाही आपल्याला.
पुढे काय म्हणताय, मॉन्क्स डेथ ओव्हर मायनिंग डिस्प्यूट चन्स राजस्थान पॉलिटिक्स साइड ऑफ इलेक्शन, हटाओ. डेट फॉर क्लिअरन्स, नको. मेंबरशिप ऑफ व्हाट्सएप ग्रुप कांट मेक मी क्रिमिनल लायबल, खालिद, लेट इट. अमरनाथ यात्रा, सोल स्टीयरिंग स्पिरिच्युअल सोजर्न, नॉट नेसेसरी. काय दिसतंय, द नाइट्स रायझर 16-year-old चॅम्पियन, हा चेस मध्ये खूप जास्त पुढे गेलेला. डिसमिटेड हिल्स अँड फिलिंग्स, सिटी ऑफ लिटिल बॉयज ड्रीम्स, नॉट नेसेसरी. काय काढलंय, an interpretive installation of hills by Aniruddha, hata. Excise department to hear complaint against Goa restaurant today may try Yogi model, says Karnataka chief minister to held in Karnataka in murder case. आवश्यकता नहीं है. Advertisement, चलो editorial page आपला. A growing disengagement with Gandhi's ideas, the lionizing of Savarkar and diminution of Mahatma endangered the essence of India's future. म्हणजे ऑथरने तर काय सांगितलं की गांधीजींच्या आदर्शांना मागे टाकणे आणि सावरकरांचे आदर्श पुढे घेणे याच्यामुळे भारताचं भविष्य जे धोक्यात आहे असं म्हटलंय. आता हे थोडंसं जे आहे आयडियोलॉजी गांधी आणि सावरकर, ठीक आहे, तर हा एक कॉन्फ्लिक्टिंग मुद्दा आहे. याच्यावरती कधी आपल्याला असं जिथे पॉलिटिकल कॉन्ट्रावर्सी किंवा ओपिनियन बेस्ड कॉन्ट्रावर्सी, हिंदू मुस्लिम हे सगळे प्रॉब्लेम्स याच्यावरती कधीही प्रश्न पडत नाहीत, कारण की ते माहिती आहे. त्यामुळे हे सोडून द्यायचं, काही गरज नाही याची. चलो, व्हॉट नंबर्स डू नॉट रिव्हील अबाउट टायगर कन्झर्वेशन. सो टायगर कन्झर्वेशन, एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन आहे आपल्या सिलेबसला, आहे की नाही? टायगर कन्झर्वेशन, वाघांचं संरक्षण हे आपल्या सिलेबसला आहे की नाहीये? बिलकुल आहे. तर बघूया, व्हॉट नंबर्स डू नॉट रिव्हील अबाउट टायगर कन्झर्वेशन, की वाघांच्या संरक्षणाच्या बाबतीत संख्या काय दर्शवत काय नाहीये, म्हणजे काहीतरी गोष्टी पुढे आलेल्या नाहीये, काहीतरी गोष्टी चुकीच्या पुढे आलेल्या आहेत असं ऑथरला सांगायचं. बघूया, इंडिया मस्ट नॉट लूज साइट ऑफ द फॅक्ट दॅट देर आर अदर क्रिटिकल टू एन्शुरिंग द सर्वायवल ऑफ द बिग कॅट. आता वाघांच्या संख्येचं संरक्षण किंवा त्यांचं प्रोटेक्शन यामध्ये आणखी कुठल्या कुठल्या गोष्टी समाविष्ट होतात हे इथे सांगितलंय. आवश्यक आहे. एन्व्हायरमेंटल असेसमेंट पॉलिसी वगैरे वगैरे कंपॅरिझन करू प्रश्न विचारलेले आहेत. बघूया काय म्हणते. एक्सटिंक्शन, दिस ऑमनियस वर्ड हॅज वन मीनिंग, द डेथ ऑफ स्पीसीज, अँड इट इज अ वर्ड that we seem to hear so often 3 days, especially in news. But the opposite is possible today, which is Global Tiger Day also. Chala, 29 July Global Tiger Day also, called International Tiger Day. The world and India can celebrate the recovery of the least one endangered species. पहिले टायगर एंडेंजर्ड होता, त्याला आपण रिकव्हर केलाय, म्हणजे संख्या वाढवली. India is now reporting increased tiger numbers and recent International Union for Conservation of Nature, IUCN, काल्पनिक न्यूज मध्ये होतं, फिल्मने याचं लॉंग फॉर्म पण विचारलेलं आहे. IUCN assessment suggests that tiger numbers have increased by 40%, 40% वाढले म्हणते. This is cause for celebration, चांगली गोष्ट आहे. But is the rise in tiger numbers enough to prevent the extinction? पण नुसतं संख्या वाढली वाघांची म्हणजे ते काय बाबा प्रोटेक्टेड झाले असं होईल का, किंवा त्यांचं एक्सटेन्शन होणार नाही असं होईल का? जेनेटिक्स आणि कनेक्टिव्हिटी काय म्हणते. जेनेटिक्स, decades of research in ecology and evolution suggest that the number of critical to avoid extinction, population that are smaller than 100 breeding individuals have high probability of extinction. कोणत्याही सजीवाची संख्येमध्ये जेव्हा 100 पेक्षा कमी ब्रीडिंग पॉप्युलेशन असेल, म्हणजे 100 पेक्षा कमी मेल किंवा 100 पेक्षा कमी फिमेल जर असतील, ठीक आहे, किंवा मच्युअर नसतील, 100 पेक्षा कमी असतील, तर ती स्पेसिस जी आहे ती एक्सटिंग होऊ शकते, फिनिश होऊ शकते. ऍट द सेम टाइम, फॉर पॉप्युलेशन टू परसिस्ट, they should be part of larger landscape with other such population that are connected. Small and isolated population face high probability of extinction. आता ठीक आहे ना, वाघाची संख्या चांगली आहे, पण ती जर स्कॅटर्ड असेल, इथे 10, तिथे 15, तिथे 80, तर तरी एक्सटिंक्शन त्यांच्यावरती नामशेष होण्याची म्हणजे काय रिस्क राहते. This is because small population are subject to chance random events. This chance event may cause them to lose advantageous genetic variants, while other detrimental genetic variants might increase in frequency. कारण की जर यांच्यामध्ये जेनेटिक काही डिफेक्ट आला किंवा जेनेटिक काही आजार आला तर ग्रुपचे ग्रुप नष्ट होऊ शकतात.
This process is called genetic drift. म्हणजे हे कुठे जर तुम्हाला काय असतं genetic drift. Also, individuals in small population are more likely to be relating to inbreeding. This exposes the many slightly disadvantages of genetic variants that are present in all genomes. When expressed together, this detrimental genetic variant cause inbreeding depression and reduce the survival and reduction of inbreed individuals. म्हणजे जर असे 5-10 टायगर एकाच क्षेत्रामध्ये राहायला लागले तर जे ब्रीडिंग होईल त्यांच्यामध्ये ते त्याच जीन मध्ये होत राहील. म्हणजे त्याच्याबद्दल जेनेटिक काहीतरी प्रॉब्लेम्स असतात असं म्हणणं आहे. A closer look at the distribution of tiger across their range show that most tiger population are smaller than 100. On their own, most tiger population do not have a high chance of survival. So why are we not seeing extinction happening more often? आता काय म्हणताय, कुठेही 100 पेक्षा जास्त टायगर एका एरियामध्ये जवळ नाही, म्हणजे हे 100च एकमेकांमध्ये मीटिंग होत राहणार. अशी जर मोठी पॉप्युलेशन असली, सगळे एकमेकांशी कनेक्टेड असले तर ब्रीडिंग पॉझिटिव्ह राहील, जेनेटिक व्हेरिएशन चांगलं राहील. मग तरीही एवढं आपल्याला दिसतंय हे सगळे जेनेटिक चॅलेंजेस टायगर पॉप्युलेशन पुढे आहे, तरी मग आपण ते एक्सटिंक्शनच्या चॅलेंजला आपण का मान्य करत नाही? इज दिस बिकॉज टायगर पॉप्युलेशन आर कनेक्टेड टू इच अदर? We know that most tiger reserves in India are small and embedded in human-dominated landscape. So, does the landscape between tiger reserves, agriculture field, reserve forest, built-up areas and roads allow tigers to move through them? आता आपल्याला माहिती आहे की टायगर रिझर्व्ह मध्ये वाघांची संख्या जास्त म्हणजे आहे, टायगर रिझर्व्ह मध्ये आहे, पण टायगर रिझर्व्हचे एरिया खूप छोटे आहे आणि तिथे ह्युमन पॉप्युलेशन आली, शेती आली. मग या सगळ्या गोष्टीमुळे टायगर एकीकडून दुसरीकडे मायग्रेट करू शकतात का? महाराष्ट्रातला टायगर तिकडे डायरेक्ट ओरिसापर्यंत जाऊ शकतो का? नाही जाऊ शकत. म्हणजे इथे जे काही महाराष्ट्रातल्या एखाद्या टायगर रिझर्व्ह मध्ये 10, 20, 100, 200 किलोमीटर स्क्वेअर मध्ये जे टायगर असतील ते आपापसातच त्यांची मीटिंग होत राहील, त्यांचं जेनेटिक तेवढं मर्यादित राहील, त्यामुळे ते जेनेटिकली वीक पण होऊ शकतात, असं म्हणणं आहे. आणि ते करेक्ट आहे. रिसर्च फाइंडिंग. वन वे टू आन्सर दिस क्वेश्चन इज टू यूज मोमेंट डाटा सोर्स फ्रॉम रेडिओ कॉलर टायगर्स, ऑफन डिफिकल्ट टू कम by for a rare and endangered species. Alternatively, tigers can be genetically sampled using their excreta, scat, hair, and other biological samples from different tiger reserves and analyzed in laboratory. Genetic variants in tiger DNA can be identified and analyzed and compared across tiger reserves. आता यांचं काय म्हणणं आहे, जे वेगवेगळ्या टायगर रिझर्व्ह मधले जे वाघ आहेत यांचा जेनेटिक अभ्यास करायचा आणि त्यांच्यामध्ये काय काय बदल येत आहेत याचा अभ्यास करायचा. Sets of tiger reserves that show shared genetic variation are well connected. The inference is that the intervening landscape facilitate connectivity or movement. काय राजा कोण आहे तिकडं सगळं बोर्डवरती पेन फिरवत आहे. Okay, now on the flip side, sets of tiger reserves that share less genetic variation must have barriers or landscape that impede movement and connectivity. म्हणजे बघा, टायगर जर एका क्षेत्राकडून दुसऱ्या क्षेत्राकडे जाऊ शकत नाही, त्याच एरियामध्ये तेच फूड खातोय, तेवढ्याच लिमिटेड वाघांमध्ये त्यांचं मेटे होऊन त्यांचे पुढचे ऑफस्प्रिंग येत आहे, यामुळे जेनेटिक चॅलेंजेस त्यांच्या पुढे येतात. फॉर एक्झाम्पल, in our research we analyzed tiger genetic samples in the central Indian tiger landscape and investigated genetic sharing between populations. Our results were surprising. Most land use types were not too bad for tiger connectivity, including agricultural fields. However, the presence of built-up areas and high traffic roads greatly impeded tiger movement. माहिती आहे की जिथे जिथे मनुष्य आला, कन्स्ट्रक्शन आलं, हायवेज आले, ते वाघ एकीकडून दुसरीकडे जाऊ शकत नाहीत. हे तर क्लिअर आहे सर्वांना की त्यांच्या मुवमेंटवरती रेस्ट्रिक्शन येतात. Using this understanding of connectivity, we were able to simulate scenario for the future where we asked how our tiger population might be affected. Would there be more extinction in the future or would they stay connected? म्हणजे हे जर सगळे वाघ असे एकाच एरियामध्ये रेस्ट्रिक्टेड राहायला लागले, त्यांची मुवमेंट इकडून तिकडे व्हायला नाही लागली, त्यांच्यामध्ये जेनेटिक चेंजेस असे काही येतील की शायद ते एक्सटिंक्ट पण होऊ शकतात. आता पुढे काय म्हणताय, आवर रिझल्ट शोड दॅट एक्सटिंक्शन कुड बी अवॉइडेड. आता हे जे एक्सटिंक्शनचं चॅलेंज यांच्यावरती आलेलं आहे ते अवॉइड केलं जाऊ शकतं. ही कॉरिडॉर्स आर सेफगार्डेड. द टायगर कॉरिडॉर नावाची गोष्ट तुम्ही कधी ऐकली की नाही? हायवे क्रॉस
तो टायगर त्या टायगर्स त्या हायवेला क्रॉस करणार नाही म्हणून काय केलंय, टायगरसाठी कॉरिडॉर्स बांधले आहेत. जे हायवे गेले त्यातून टनेल किंवा वरून असे, एक तर असं मानला की खालून हायवे जाते, वरून पूर्ण जंगल, म्हणजे ब्रिज बांधलाय, फॉरेस्ट टाईप ब्रिज, की जेणेकरून वाघांना असं वाटायला लागलं की आपण हायवे क्रॉस करतोय, ह्युमन पॉप्युलेशन मध्ये आहोत, त्यांची मुवमेंट सेफली झाली पाहिजे म्हणून. व्हॉट वॉज striking was that the fencing tiger reserves and isolating them resulted in high extinction. टायगर रिझर्वला जर तुम्ही फेन्स करून ठेवलं, ताराचं कुंपण घालून ठेवलं, की तेवढ्या क्षेत्रात टायगर राहायला पाहिजे, तर याच्यामुळे टायगरसाठी खूप मोठे जेनेटिक चॅलेंज आहे. We use these models to also predict the impact of impending development projects in central India. Widening of certain highways, for instance, would make them barriers, thereby increasing the extinction substantially. आता सेंट्रल इंडिया जिथे वाघांची संख्या सर्वात जास्त आहे, इथे जर इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट, मायनिंग व्हायला लागलं, हायवेज बनायला लागले, तर वाघांच्या एरियावरती 100% परिणाम होणार आहे. छोटे छोटे एरिया होतील, म्हणजे तेच चॅलेंज पुढचं आलं. These results, along with other studies, were used in court to petition for and win mitigation measures, having an underpass to allow wildlife movement and connectivity. मी आता सांगितलं अंडरपास म्हणजे वरून हायवे जातोय जाऊ द्या, पण त्याच्या खालून फॉरेस्ट सारखा रोड असेल तिथे वाघ फिरू शकतील, एकूण तिकडे जाऊ शकतील. In summary, as long as we manage landscape outside tiger reserves to allow tiger movement and protect prey and tiger inside tiger reserves, tigers are sure to survive in landscapes such as central India. मग जर सेंट्रल इंडियामध्ये जर वाघांची संख्याच नुसतं संख्याच नाही, संख्या तर चांगली आहे आपली, पण त्यांना जर जेनेटिकली फिट ठेवायचं असेल, एखाद्या पर्टिक्युलर क्षेत्रामध्ये वाघांना ठेवलं, तेच फूड त्यांना खावं लागतंय, त्याच तेवढ्या सिलेक्टेड वाघांमध्ये मीटिंग होते, तेच फूड, तेच इंटरब्लड मीटिंग, यामुळे त्यांचे जेनेटिक व्हेरिएशन होऊन एक्सटिंक्शन चॅलेंज आहे. पण हे जर यांचं जर लँडस्केप वाढवलं, ठीक आहे, यांना वाटलं तसं डिफरंट टाइप्स ऑफ फूड, डिफरंट दूर दूरच्या टायगर्स जे जेनेटिकली डिफरंट आहेत त्यांच्याशी मीटिंग झालं, तर मग याच्यामधून चांगले जेनेटिकली स्ट्रॉंग टायगर्स बनतील असं आहे, आणि व्हॅलिडी आहे. इन सिमलीपाल अँड राजस्थान. बट व्हॉट अबाउट टायगर पॉप्युलेशन दॅट आर ऑलरेडी आयसोलेटेड? People have always wondered why black tigers were found only in Simlipal Tiger Reserve, Odisha. म्हणजे बघा, ब्लॅक टायगर्स वर फाउंड ओनली इन सिम्प्लिफाईड टायगर रिझर्व ओडिसा. ते बघ तिथंच कसं सापडतं. काळा वाघ सुद्धा आहे, ठीक आहे, लेपर्ड म्हणत नाहीये, काळे लेपर्ड आपल्या महाराष्ट्रात पण खूप आहेत, पण ब्लॅक टायगर हा फक्त ओडिसामध्येच का सापडतो, सिम्प्लिपाल मध्ये? प्रिलिमसाठी लक्षात ठेवा, काल पण नाव आलं होतं याचं सिम्प्लिपालचं, आज पण, की ब्लॅक टायगर म्हणजे माझ्या पण पहिल्यांदा वाचण्यामध्ये आलंय, एवढ्या वर्ष झाले तरी. मग तिथेच का आहेत? Our recent works on pseudo-melanistic or black tiger found in Odisha have demonstrated the genetic effect of isolation. मग हा ब्लॅक टायगर ओडिसामध्येच का? कारण की आयसोलेटेड जे झाले ते ओडिसा पुरते मर्यादित, त्याच्यामुळे जेनेटिक व्हेरिएशन आले म्हणून ते ब्लॅक कलरचे झाले. Genome sequences of a litter of zoo tigers that included pseudo-melanistic cubs revealed that single spelling mistake or mutation in specific gene causes this tiger look in this way. एक जेनेटिक कोड मध्ये एक थोडीशी व्हेरिएशन आली, त्यामुळे ते वाघ काळे झाले. After we found a casual genetic variant, we traveled through Simlipal and collected tiger extrata scat. We looked for this specific genetic variant in tiger DNA and found that it was common only in Simlipal. जो पर्टिक्युलर जीन आहे तो फक्त सिम्प्लिफाय मधल्या टायगर मध्ये सापडला. 60% ऑफ टायगर्स कॅरीड ऍटलीस्ट वन प्रे. आता बघा, 60% वाघांचं एकच खाद्य आहे, जे काही असेल त्यांचं, नुसतं हरिणच खातायत, नुसतं ससेच खाताय. Other analysis have suggested that the tigers in Simlipal formed a small and isolated population. All our results pointed to genetic drift. म्हणजे एका क्षेत्रामध्ये तर वाघांना कैद करून ठेवतात, कैद म्हणजे पिंजऱ्यातच नाही बरं, एका क्षेत्रामध्ये तर राहायला लागले, दूर दूर जायला लागले, त्यांची फिजिकल मुवमेंट, दुसरं जेनेटिकल सेटअप असताना टायगर्सचं मेटिंग, डिफरंट फूड, हे जर नसेल तर या आयसोलेटेड टायगर मध्ये जेनेटिक चेंजेस येणार. त्यालाच म्हटलं जेनेटिक ड्रिफ्ट. Or random events that have led to this genetic variant that causes pseudo-melanistic coat color becoming common only in Simlipal. On the other hand, in India, in Ranthambore, in Rajasthan, genome sequences from wild tigers revealed that individuals in Ranthambore Tiger Reserve show inbreeding. Inbreeding में आता सांगितलं तुम्हाला, inbreeding. While we do not see adverse effect of inbreeding as yet, individuals are related and carry potentially disadvantaged genetic variants, which might affect the survival of the reproduction of tiger in Ranthambore future. आता तरी रणथंबोर मधल्या टायगर मध्ये काय दिसत नाही, पण रणथंबोर मधल्या टायगरची मीटिंग सुद्धा रणथंबोर मधल्या टायगरचीच होत आहे.
त्यामुळे आता तरी जेनेटिक चॅलेंजेस दिसत नाही, पण फ्युचरमध्ये मात्र नक्की दिसते. तसं असते की नाही, ते क्लोज रिलेशनशिप मध्ये लग्न करायचं नाही, तसंच टायगरचं पण क्लोज रिलेशनशिप मध्ये जर मीटिंग व्हायला लागलं तर जेनेटिकली डिसऑर्डर त्यांच्यामध्ये येणार. In short, we are seeing the genetic effects of isolation and small population size in wild tigers at some location. कुठेतरी आपल्याला आयसोलेशनचे हार्मफुल इम्पॅक्ट टायगरवरती दिसत आहेत. आता स्ट्रॅटेजीज काय, हे झालं चॅलेंज. म्हणजे आता पण काय सांगितलंय, आता प्रश्न कसा राहू शकतो याच्यावरती मेन्स मध्ये. रेंज साठी सापडलं ब्लॅक टायगर वगैरे, जेनेटिक ड्रिफ्ट पण कळलं आपल्याला. मेन्स मध्ये काय की टायगरची संख्या हे एक चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. टायगरची संख्या वाढत आहे भारतामध्ये, एक चांगली गोष्ट आहे. पण नुसतंच टायगरची संख्या वाढवणं हे पुरेसं नाहीये. नुसतं टायगरची संख्या वाढवणं हे पुरेसं नाहीये. हे डिस्कस करा किंवा कमेंट करा, याच्यावरती भाष्य करा, असं येऊ शकतं. मग हो, संख्या जास्त आहे चांगली गोष्ट आहे, पण नुसतं संख्या सामान्य गोष्ट नाही. ही संख्या जर अशी पॉकेट्समध्ये आयसोलेटेड झालेली असेल, एकमेकांशी कनेक्टेड नसेल, तर त्यांचं जेनेटिक चॅलेंज, एकाच प्रकारचं फूड इन म्हणजे क्लोज ब्लड मीटिंग, यामुळे प्रॉब्लेम्स येणार. हे एक झालंय. आता याला सोल्युशन काय? Strategies for the future. While we celebrate the recovery of tiger population only by looking at numbers, फक्त संख्या पाहून आपण सध्या खुशी मनवतोय, we must not lose sight to other factors that are critical to their continued survival, such as connectivity. मग यांची कनेक्टिव्हिटी वाढायला पाहिजे. Special attention is needed for population that are becoming isolated and facing the genetic consequences of such isolation. कनेक्टिव्हिटी असली पाहिजे एका टायगर झोनची दुसऱ्या टायगर झोनशी. जेनेटिक सिक्वेन्सेस आणि आयसोलेशनमुळे त्यांच्यामध्ये जे जेनेटिक चेंजेस येत आहे याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. द फ्युचर ऑफ सच पॉप्युलेशन मे डिपेंड ऑन जेनेटिक रेस्क्यू or even the introduction of a novel genetic variant. We are fortunate that novel genome sequencing technology provides an opportunity to understand tigers much better in the context of their conservation. म्हणजे याच्यामध्ये कुठेतरी सायन्स अँड टेक्नॉलॉजीचा पण रोल आला, जेनेटिक काहीतरी. The future of tigers will require a dialogue between such data and management strategies in order to ensure their survival. India is lucky to have so many tigers and we must work together to save them. So यामधून मेन्स साठी येणारा प्रश्न हा काय असू शकतो हे कळलं का सर्वांना? आणि या एडिटोरियलचं आयडिया आली का सर्वांना? काय आपण काय बघितलं? पुढे जाऊया. प्रश्न कसा येऊ शकतो हे कळलं सध्या की नुसतं टायगरची संख्या वाढली, आपली टायगरची संख्या वाढली आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. टायगरची संख्या वाढली आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे, पण नुसतं संख्या वाढून होणार नाही. त्या संख्येवरती जे चॅलेंजेस, हिडन चॅलेंजेस आहेत. आपल्या टायगरची संख्या खूप आहे पण जेनेटिकली जर वीक होत चालले तर काय मतलब आहे? एका दिवशी सगळेच गायब होऊन जातील, असं व्हायला नको. आणि हे खूप मोठे चॅलेंज आहे. पण नुसतं संख्येसोबतच त्यांचं चॅलेंज जे आहे, जे जेनेटिक आहे, जेनेटिक मधून चॅलेंज पोच होतं. मग कसं करायचं? कनेक्टिव्हिटी, ओके, जेनेटिक त्यांचा अभ्यास, त्यांची क्रॉस मेटिंग, त्यांच्या एरियाज एकमेकांशी कनेक्ट राहणं, हे सगळं त्यांचं फूड व्हेरिएशन असणं. साधं उदाहरण घेऊ आपण एकाच प्रकारचं फूड खातो रोज, वरण भात भाजी पोळी, तीच भाजी तेच वरण त्याच गव्हाची भात, सगळं ते एकच तेल, हेच आपण खातोय वर्षानुवर्ष. बिमार पडू की नाही? त्यात कधीच बदल नाही आपल्या जेवणामध्ये, कधीच बदल नाही बिलकुल. वर्षानुवर्ष तेच खाल्लं तर आपण आजारी होऊ की नाही? सांगा. काही वर्षानंतर आपल्या, काही जनरेशन नंतर आपल्या जीन मध्ये पण बदल येऊन जाईल, निगेटिव्ह लार्जली नॉट पॉझिटिव्ह. तसं टायगरच्या बाबतीत पण होईल. कळलंय? चल पुढे बघूया. हा मेन तुम्हाला कामात पडेल खूप. इकडे काय म्हणताय? मस्ट निडेड बेल आउट, बीएसएनएल ला बेल आउट केलंय ते. SC verdict on PMLA fails to protect personal liberty. कालच आपण बघितलं प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग ऍक्ट. आता त्याला क्रिटिसाइज केलं इथे कोणतरी की सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे पीएमएलए ऍक्टच्या रिगार्डिंग, की ईडीला, पोलिसांना अधिकार असलेले अरेस्ट करण्याचे, सीज करण्याचे, रेड मारण्याचे, याच्यामुळे पर्सनल लिबर्टी जे आहे आपलं व्यक्तिगत स्वातंत्र्य यावरती चॅलेंजेस येतील असं म्हणणं हे लिहिणाऱ्याचं. तर सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटला क्रिटिसाइज करणं, अशा निगेटिव्ह गोष्टीला कधी प्रश्न पडणार नाही. पुढे जाऊ आपण. इज द एन्व्हायरमेंटल परफॉर्मन्स इंडेक्स रिअली फॉल्टी? एन्व्हायरमेंटल परफॉर्मन्स इंडेक्स काय असतं? गेल्या 2-4 वर्षाचे पेपर तुम्ही बघा, जुने 2006 आणि 2019चाच पेपर आहे बघतो. 2006 आणि 2019 यांचे एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट या दोन सर्वेचं कंपॅरिझन विचारलं.
आता इथे काय म्हटलंय, इज द एन्व्हायरमेंटल परफॉर्मन्स इंडेक्स रिअली फॉल्टी? आपला जो एन्व्हायरमेंटल परफॉर्मन्स इंडेक्स आहे हा खरंच फॉल्टी आहे का, हा प्रश्न आहे. आता असं विचारणार नाही, कारण तो गव्हर्नमेंट बनवलेला इंडेक्स आहे, पण तो डायरेक्ट फॉल्टी आहे असं नाही. फक्त हे म्हणतील की त्याच्यामध्ये काही ड्रॉबॅक्स आहे का, काही कमतरता आहे का, असं तुम्हाला वाटतं का, आणि त्याला दुरुस्त कसं करता येईल किंवा आणखी त्याला जास्त चांगलं कसं करता येईल, अशा प्रकारचे प्रश्न राहतात. आता याच्यामध्ये काय की हे दोन लोक आहेत, चंद्रभूषण आणि काय शरदचंद्र लेले, यांचे हे डायलॉग आहेत, प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर. आता आपल्याला यांचे प्रश्न आणि उत्तर थोडे वाचूया आपण, काय म्हणतात. Last month, India protested against its ranking on Environmental Performance Index (EPI) of 2022, prepared by research at LA and Columbia Universities in the US. हे काही कुठल्या वर्ल्ड बँक किंवा असं गव्हर्नमेंटचा रेकॉर्ड सर्वे नाही, प्रायव्हेटली आहे. त्याच्यानुसार रिपोर्ट सेज लास्ट इंडिया वॉज रँक लास्ट 180 विथ लो स्कोर्स अक्रॉस द रेंज ऑफ इंडिकेटर्स. सगळ्यात कमी स्कोर आपल्याला दिलेला आहे. आता व्हॉट आर द इश्यूज विथ द मेथडॉलॉजी? ज्या प्रकारे हा सर्वे कॅल्क्युलेट केला जातो त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत, असं मग काय चॅलेंजेस काय तर बघूया. रेटिंग बाय इट्स व्हेरी नेचर इज सब्जेक्टिव्ह एक्सरसाइज, but a good rating is one that tries to reduce subjectivity, normalizes all indicators, and then develops consensus around the subjective issues. व्हॉइस नाही, आवाज आवाज आता येईल, आता येईल. माझं लक्षात नाही, ते माईक पण झालं तर नसेलच. त्याच्यामध्ये काय सांगितलंय, हे 3 इंडिकेटर्स. पहिलं त्याची सब्जेक्टिव्हिटी कमी करायची, दुसरं जे इंडिकेटर्स आहेत. ओके, आता येतोय ना, आता येतोय ना, यस. इंडिकेटर्स त्याचे नॉर्मलाइज करायचे, आणि तिसरं जिथे सब्जेक्टिव्हिटी कमी करता येत नाही तिथे एक्सपर्ट असले पाहिजे. मग आता काय म्हणताय, बट बस आला आता मेसेज करू नका. बट I am not sure that what kind of peer review was done, because if you look at the indicators, even a person with basic knowledge of rating would tell you that indicators have not been normalized. म्हणजे एखाद्या सामान्य माणसाला जरी विचारलं ज्या आधारावरती जे इंडिकेटर्स वापरले आहे हा सर्वे बनवण्यासाठी, ते इंडिकेटर्स प्रॉपर नाहीये हे असं एक सामान्य माणूस सुद्धा सांगू शकेल. Can you give us an example of where this lack of normalized has impacted India's rank in category? EPI has used tree cover loss as an indicator of rate deforestation in a country. Eritrea is the best country as per the ranking. कुठला इरिट्रिया कोणी देश असेल तर total dense forest cover in Eritrea or Eritrea is only about 50 hectares, which is smaller forest cover in one part of Luton's Delhi. How do you compare? How do you compare absolute tree cover loss of country with 50 hectare dense forest with, say, India with millions of hectares of dense forest and tree cover loss of 1 lakh hectare? म्हणजे कंपॅरिझन काय बरोबर नाही, इंडिकेटर बरोबर नाही याचं. इज अ रेटिंग द राईट वे टू बी
measuring environmental progress. What do you think of the government's response? या आपली जी पर्यावरणाच्या बाबतीत जी आपली प्रगती आहे त्याला रेटिंगच्या हिशोबाने कसं मोजायचं ते बरोबर आहे का आणि त्याच्याबाबत गव्हर्नमेंटचा काय रिस्पॉन्स आहे. देयर इज अ डिफरन्स बिटवीन इंडेक्स अँड रँकिंग. इंडेक्स वेगळी गोष्ट आहे, रँकिंग वेगळी गोष्ट आहे. Indices have very limited value even if you make them absolute because they collapse the hugely complex issue of environment into one number. But relative ranking is useless. For example, you could have all countries between 7 and 9 out of 10. Some country will still end up at 180 because it is. आता हे आकडेवारी जाऊ द्या, याचं कॅल्क्युलेशन नाही करू आपण. ठीक आहे, बफर होत आहे का कोणाचं हे आकडेवारीमध्ये नाही जाऊ, हा पोर्शन आपण सोडून दिला तरी चालेल. Now the government, instead of responding and quibbling about the details, could have used this occasion to call for meeting of people within the country who follow these issues to ask questions about where we are. ठीक आहे, यांनी पर्सनल ओपिनियन दिलंय, आवश्यकता नाही वाटतं तर चालेल. The EPI has large data set with the huge. मला फक्त बघू द्या कामाचं आहे का. See, I'm going to understand how API would look at outcomes. No, हे पुढचं आपल्याला आवश्यक नाही, एवढंच आपल्याला दिसतं. याच्यावर एडिटोरियल आलं तर मग कामात पडेल. पण एवढं मात्र पक्का आहे की एन्व्हायरमेंटल परफॉर्मन्स असेसमेंट किंवा जो इंडेक्स आहे त्यामध्ये प्रॉब्लेम्स आहेत त्या 3 पॅरामीटर्स वरती. लास्टला बघू द्या मला आपल्या कामाचं आहे का. इंडिया ऍक्ट 179 एअर क्वालिटी, हाऊ डू वी सॉल्व्ह दिस. भारत प्रदूषणाच्या बाबतीत एअर पोल्युशनच्या बाबत आपण 179 वरती कसं सॉल्व्ह करता येईल म्हणते, सांगायची गरज नाहीये. बघू द्या पुढे. स्टोरीज दॅट साऊंड प्रॉमिसिंग. इट पेज टू पुट पीपल ऍट द हार्ट ऑफ इव्हेंट्स और इन्सिडेंट. जर्नलिझम रिपोर्ट काही आवश्यकता नाहीये. आफ्टर द रेफरंडम द चॅलेंजेस ऑफ पॉवर टू ग्रॅब इन ट्युनिशिया. आवश्यक नाही आपल्याला, ट्युनिशियाचा आपला काही संबंध नाहीये. रिवाइविंग BSNL इन कॉम्पिटेटिव्ह टेलिकॉम मार्केट. BSNL जे पूर्ण बुडलेलं होतं त्याला BSNL ला परत बेल आउट केले, बहुत सारा लाख करोड रुपये दिलेत दुरुस्त करण्यासाठी. बघूया होतंय की नाही तर. ठीक आहे, डिलेक्टेबल रेसिपी फॉर द सक्सेस हटाव. लोकसभा सीज टसल बिटवीन काँग्रेस चीफ अँड स्मृती इराणी. काही गरज नाही आपल्याला याची. राज्यसभा सस्पेंड 3 more members. 3 more members. राज्यसभाने आणखी 3 मेंबर्स सस्पेंड केलेले आहेत. आता हे सगळं हाऊसच्या रूल बुक नुसार चालतं, पण सस्पेन्शन खूप जास्त न्यूज मध्ये गेल्या 2 वर्षापासून. याचे इन्स्टान्सेस पण वाढलेले आहेत सस्पेन्शनचे. याचा डेमोक्रेसीवरती डायरेक्ट इम्पॅक्ट आहे, पण इथे आपल्याला ते सापडणार नाही. पण इथे हे सापडेल कुणी केलं, का केलं, दॅट इज. पण त्याचे इम्पॅक्ट काय हे इथे नाही तर फक्त एडिटोरियलला सापडतात. पार्थ चॅटर्जी, तृणमूल MP. BJP has Karnataka size problem. Colombo denies report on Chinese ship. Wildlife amendment to save entrepreneurs from harassment. Wildlife Act मध्ये चलो Wildlife Act आपल्याला मोर ऑर लेस असतोच सिलेबसला. बघूया काय म्हणतात तर. Wildlife amendment to save entrepreneurs from harassment. The move may decrease the burden on the judicial system. अच्छी बात है. The center's proposed amendment to decriminalize certain provisions of the Environment Protection Act were to save law-abiding citizens, entrepreneurs from undue harassment in case of minor non-compliances. म्हणजे पर्यावरण कायद्याच्या जर त्या चिल्लर गोष्टी जर सामान्य नागरिकांनी जर कंप्लाय नाही केल्या, त्याचं जर पालन नाही केलं तर उगाच त्यांच्यावरती ऍक्शन होणे वगैरे हे सगळं आता बंद करायचं म्हणतात. एकदम चिल्लर गोष्टी आहेत त्या. अशामुळे काय त्या लोकांना त्रासही होणार नाही चिल्लर गोष्टीसाठी आणि कोर्टाचं बर्डन पण वाढणार नाही, केसेस पण कोर्टात जाणार नाही. In the absence of such provisions, several court cases are filed that increases the burden of judicial system. The replacing a clause. काय बदलणार आहे याच्यामध्ये? मेन्स साठी हा प्रश्न असू शकतो. Earlier this month, the Environment Ministry issued a notification proposing amendment to Environmental Protection Act by replacing a clause that provides for imprisoning violators with one that only requires them to pay a fine. This, however, did not apply to violations that cause grave injury or loss of life. The proposed fine in lieu of imprisonment are also up to 500 times greater than those currently prohibited. जिथे आता जेलची प्रावधान होती
त्या गुन्ह्यामध्ये, तिथे जेल न करता फक्त फाईन ठेवायचा, पण तो फाईन अप टू 500 टाइम्स ऑफ करंट फाईन एवढा केला जाईल. Punishment for violator currently Act says that violators could be punished with 5 years imprisonment or fine up to ₹1 lakh or both. सध्या जी शिक्षा आहे त्याच्यामध्ये 5 वर्षापर्यंत जेल किंवा 1 लाखापर्यंत दंड किंवा दोन्ही. Were violators to continue, an additional fine up to 5,000 would be levied every day. There is also a provision for jail terms to extend to 7 years. 7 वर्षापर्यंत सुद्धा जेल वाढवली जाऊ शकते. Historically, however, no corporate offender has actually been imprisoned under the provisions of Act. पण आजपर्यंत प्रॅक्टिकली कोणत्याही व्यक्तीला या कायद्याअंतर्गत शिक्षा झालेली नाही. ते 5 वर्ष 7 वर्ष 1 लाख फाईन येतो सोडून द्या, पण शिक्षा झालेली नाही कोणाला. मग उगाच प्रोव्हिजन कसला करून ठेवायची, होऊ शकत नाही. तर त्यापेक्षा जेलच्या ऐवजी जर फाईन ठेवला तर कामाचं राहील. द एन्व्हायरमेंट मिनिस्ट्री सेड दॅट इट हॅज रिसिव्ड सजेशन टू डिक्रिमिनलाइज द एक्झिस्टिंग प्रोव्हिजन्स ऑफ द EPA टू वीड आउट फिअर ऑफ इम्प्रिझनमेंट फॉर सिंपल व्हायोलेशन. छोटस जरी आपण नियमाचं उल्लंघन केलं तर आपल्याला जेल होऊ शकते, ही भीती लोकांच्या मनातून काढून टाकायची. त्याच्याऐवजी फाईन भरू, ठीक आहे. आणि अनालिसिस बाय द सेंटर फॉर सायन्स अँड एन्व्हायरमेंट फाउंड दॅट इंडियन कोर्ट took between 9 to 33 years to clear backlog of the cases of environmental violations. 9 ते 33 वर्ष लागतील पर्यावरणाच्या केसेस सॉल्व्ह करायला किंवा संपवायला. Beginning 2018, close to 45,000 cases were pending for trial and another 35,000 cases are yet added that year. 45 आणि 35 झाले अंशी. More than 90% cases were pending for trial in 5 of the 7 environmental laws. आणि पर्यावरणाचे जे 7 कायदे आहेत त्या 7 पैकी 5 कायद्यातल्याच 90% केसेस आहेत. The provisions are proposed to decriminalize with heavier penalties in order to encourage self-regulation in law-abiding citizens and entrepreneurs on the one hand, and imposition of heavier penalties coupled with the provision of IPC 1860 to act as a deterrent for violators on the other hand. आता ऑब्जेक्ट काय आहे अमेंडमेंटचं, की लोकांना जेलमध्ये न टाकता त्यांच्याकडून पैशा स्वरूपात फाईन वसूल करून घ्यायचा. ठीक आहे. अजून आता बेसिक कुठे अमेंडमेंट करणार आहेत हे शुअर नाहीये, पण जेव्हा अमेंडमेंट येईल ते आपल्याला माहिती पडेल. मग तेव्हा प्रश्न कसा, की ही जी अमेंडमेंट झालेली आहे एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन ऍक्ट मध्ये, याचं स्वरूप बदललंय, याने काय परिणाम होणार आहेत, किंवा ती जी अमेंडमेंट झाली, जी सुधारणा झालेली आहे त्याचं इव्हॅल्युएशन करा, त्याची काय कंपॅरिझन करा, तुलना करा, त्यावरची चर्चा करा, अशा प्रकारचे प्रश्न अमेंडमेंट आल्यानंतर. Airline reported 470 technical snag. No plan to set up committee to implement uniform civil code. India will become Vishnu Guru only through SARC. महबूबा मुफ्ती. ठीक. पुढे काय म्हणताय, गव्हर्नमेंट वरीड अबाउट टीन प्रेग्नन्सीज, टीनेज मध्ये प्रेग्नन्सीज. आता हा सोशल हेल्थ दोन्हीचा मुद्दा आहे. जसं चाइल्ड मॅरेज हा एक मुद्दा आहे, चाइल्ड मॅरेज, ठीक आहे, चॅलेंज आहे की नाही. सोशल प्रॉब्लेम आहे तो, एक सोशल कल्चरल प्रॉब्लेम आहे असं म्हणूया, लार्जली सोशल नॉट कल्चरल. त्या केसमध्ये आता हे पुढे टीन प्रेग्नन्सीज, टीनेजर मध्ये प्रेग्नन्सीज, हा सुद्धा खूप मोठा चॅलेंज आहे. गव्हर्नमेंट वरीड अबाउट हेल्थ मिनिस्ट्री सेज मेन पार्टिसिपेशन विल एनकरेज इन फॅमिली प्लॅनिंग. याची आवश्यक आहे. आता स्टॅटिस्टिक्स आहे, याच्यात दुसरं काही दिलेलं नाहीये, त्यामुळे वाचायची गरज नाही. फक्त इथंच एक वाचण्यासारखं आहे, पहिल्या 3-4 लाईन, पहिला कॉलम. High teenage fertility in some areas remains a cause of concern in India, even as the fertility rate has stabilized across the country. कालच पाहिला आपण की फर्टिलिटी रेट 2.6 वरती 0.6 वरती आलेला आहे, स्टॅबिलाइज झालेला आहे फर्टिलिटी रेट. पण काही भागात भारताच्या अजूनही फर्टिलिटी रेट हायर आहे. In added that participation of men will be encouraged in the family planning program, and the lack of access to contraceptives had been identified as a priority challenging area. Contraceptives न मिळणं हा एक खूप मोठा चॅलेंज आहे. While multiple factors have been identified that explain how contraceptive use among married adolescents and young women, two most important factors are child marriage and teenage pregnancy. Over 118 districts reported high percentage of teenage pregnancies and are mostly concentrated in Bihar, West Bengal, Assam, Maharashtra, Jharkhand. म्हणजे हे जे राज्य आहेत इथे चाइल्ड मॅरेज आणि टीनेज प्रेग्नन्सीची समस्या खूप मोठी जास्त आहे, इथे पर्सेंटेज जास्त आहे. तर कारण काय दिलंय ते कॉन्ट्रासेप्टिव्हचा अभाव वगैरे वगैरे. पुढे काय म्हणताय, किंग इन्स्टिट्यूट टू टेस्ट सॅम्पल्स ऑफ monkeypox, explosive record from BJP leader farmhouse, 39 MP children get jab with the same syringe. ही न्यूज चालू आहे. 39 मुलांना एकाच सुईनी एकाच इंजेक्शननी वॅक्सिन लावण्यात आलं.
आता काय जमाना बघा, मध्य प्रदेशची घटना आहे. म्हणजे त्या जो कर्मचारी होता त्याच्या बिहाफवरती ही बिलकुल केअरलेस, म्हणजे बिलकुलच बियॉन्ड इमॅजिनेशन, हे मूर्खपणाचे लक्षण आहे पूर्ण. सेंट्रल मल्स रिस्टोरेशन ऑफ रेल तिकीट कन्सेशन, रेल्वे तिकीटचं जे कन्सेशन आहे सिनियर सिटीजनना ते बंद केलंय, त्याला दुरुस्त करणार. सुप्रीम कोर्ट वॉर्स अगेन्स्ट रिनोटिफाइंग पोल प्रोसेस इन महाराष्ट्र. ठीक आहे. चीन थ्रेटन्स टू यूज न्यूक्स इन कॉन्फ्लिक्ट. आवश्यकता नाहीये, नॉर्थ कोरियावरती आपला कधी प्रश्न राहत नाही डायरेक्ट, आणि असणारही नाही. रशिया स्टेप्स अप स्ट्राइक्स ऑन कीव अमिड काउंटर अटॅक्स. काही फरक पडत नाही. UNSC कंडेम्स म्यानमार्स एक्झिक्युशन. कुठे बाबा घटना? A rescue team at the site of flash flood and landslip triggered by heavy rain in the northeastern part of Iran's capital Tehran. At least 4 people. क्लायमेट चेंज मध्ये काहीच काही व्हायला लागलंय. वाळवंटात पाऊस पडायला लागले, वाळवंटात पूर यायला लागलेत. फ्लड फ्युरी. जापनीज लॉमेकर विजिट तैवान. मॅक्रॉन होस्ट साऊदी कॉन्फरन्स इन पॅरिस. डेथ क्रिमिनल. Oil refineries daily fuel price reset seeing worst year yet. Not necessary. Spectrum auction to continue on Friday. Sensex rise almost. Global gold demand slid 8% in April-June. कमी झाली. आणि इकडे लास्ट वाला पेज स्पोर्टचं. स्पोर्टच्या खाली काय आहे का बघू द्या मला. स्पोर्टच्या खाली काही नाहीये. परत वरून बघूया. There has never been a better time. तर बघा याच्यावरती ज्यांची आता मेन्स म्हणजे तयारी प्रिलिम मेन्सची असेल अशांनी विचार करा. प्रश्न ऑलरेडी आले आहेत त्याच्यावरती. मग आणखी प्रश्न येऊ शकतात की भारतामध्ये तुम्ही ऐकलं असेल की कुठलीही इंटरनॅशनल कॉम्पिटिशन असते स्पोर्टची की त्यामध्ये चायनाला सर्वात जास्त गोल्ड मेडल असतात. तर जगात सगळ्यात जास्त पॉप्युलेशन आपली, पण सर्वात जास्त मेडल्स, गोल्ड तर सोडा, सर्वात जास्त मेडल्स हे आपल्याला येत नाही. पण एवढी पॉप्युलेशन आहे, एवढं GDP आहे, तर स्पोर्टमध्ये असं आपल्या काय ड्रॉबॅक्स आहेत की आपण जास्त गोल्ड किंवा सिल्वर किंवा टोटल मेडल्सची संख्या आपली कमी असते. एवढं आपण पार्टिसिपेट, म्हणजे आपल्या प्रॉब्लेम कुठल्या फील्डला आहे, पॉलिसी लाईनला आहे की युथच्या प्रॉब्लेमला आहे, हे पण विचार करून लिहून काढा. अराउंड 125 वर्ड्स. आणि त्याचबरोबर गेल्या काही वर्षांमध्ये स्पोर्टमध्ये आपण काय दिवे लावले, काय अचिव्हमेंट केली, हे सुद्धा, म्हणजे बोथ ड्रॉबॅक्स पण आणि पॉझिटिव्ह पण. याच्यावरती एसे पण राहू शकतो किंवा शॉर्ट क्वेश्चन पण राहू शकतात, आणि जे ऑलरेडी विचारलेले आहेत आणि एरिया मात्र कॉमन असतात. आता बघा याच्यातून गुरुग्राम दिल्ली अंडरपास गोज अननोटिस्ड. अंडरपास इन Bansi to Juraj Marg which is inaugurated as a one-way route is now open at both ends. आता बघा हा एवढा मोठा काही करोड रुपये खर्च करून बांधलेला असेल अंडरपास, पण लोक याचा वापरच करत नाही. अननोटिस, लोक याचा वापर करत नाही. म्हणजे कुठेतरी वेस्टेज ऑफ पब्लिक मनी आहे, बांधलाय आणि 143.78 करोड रुपये बांधले होते, 150 करोड जवळपास. लोक त्याचा वापरच करत नाही. अननोटिस्ड. 1.5 किलोमीटर, 1.2 किलोमीटर लॉंग. आता हे काय असं विचारणार नाही आपल्याला की कुठला अंडरपास, वेस्टेज आणि काय, पण कुठेतरी जेव्हा आपण क्वेश्चन लिहितो अबाउट पॉलिसीज, अबाउट पीपल बिहेवियर, अबाउट इन्फ्रास्ट्रक्चर, तेव्हा हे उदाहरण म्हणून काम पडतात की गुरुग्राम दिल्ली अंडरपास हा लोक वापरच करत नव्हते. म्हणजे कुठेतरी त्याच्या डिझायनिंग मध्ये, त्याच्या जागेमध्ये, कुठेतरी प्लॅनिंग मध्ये काहीतरी गडबड होती. डोंट कन्सिडर. जस्ट त्याच्या हेडिंग सुद्धा आपल्याला केस स्टडी म्हणून लिहिण्यासाठी काम पडतात. झूम करून दिले. द सॅक्रेड रूट, अमरनाथ यात्रा. आता अमरनाथ वरती प्रश्न कधी पडणार नाही आपल्याला, पण याचा अप्लाइड प्रश्न पडतो जिओग्राफी मध्ये, इंडियन जिओग्राफी. हे पहलगाम हा जो हायवे जात आहे, मग हा कुठला नॅशनल हायवे आहे का ते वाचून ठेवायचं. ठीक आहे. इथे कुठल्या रिव्हर्स आहेत का, आता ह्याचे सगळे नाव आहेत. अमरनाथ, इथून अमरनाथ श्राईन इथे आहे, कुठून कुठे जात आहे, फ्लो ऑफ इयर वाईज डाटा वाढत आहे, कमी होत आहे. 2011 मध्ये 6.21 लाख, 3.42 लाख, सध्याचा किती आहे काय माहिती. तर हे कुठे आपल्याला ट्रॅडिशनल जिओग्राफीच्या अँगलने
हे बघावं लागतं अशा गोष्टी. स्पोर्ट हे म्हणजे लिटरेचर वगैरे ज्यांना वाचायला आवडतं हे तुम्ही सिटी ऑफ द लिटिल बॉय असं ग्रामरसाठी वगैरे वगैरेसाठी वाचू शकता, पण त्यातून काही तुम्हाला प्रश्न किंवा एसेसाठी सापडणार नाही. फक्त वाचण्याचा छंद असेल तर या गोष्टी अशा वाचायच्या, त्यामधून काही ना काही शिकायला मिळतं, नॉट डायरेक्टली फॉर द एक्झाम, पण तसं फॉर ब्रेन पर्पज शिकायला मिळतं. आता बघा, ज्यांचा कोणाचा पॉलिटिकल सायन्स हा ऑप्शनल विषय असेल, पॉलिटिकल सायन्स ज्यांना कोणाला घ्यायचं असेल, त्या ठिकाणी गांधीजींची आयडिओलॉजी हा एक प्रश्न असतोच. ओके, बिंग एज अ पॉलिटिकल थिंकर. म्हणजे ज्यांचा हिस्ट्री वगैरे ऑप्शनल असेल विषय, हिस्ट्री ऑप्शनल, तिथे हे काम करू शकतं, कारण या असे हिस्ट्री ऑप्शनच्या विषयामध्ये विचारतात. म्हणजे गांधीजी, B.R. आंबेडकर यांची ओपिनियन अबाउट पर्टिक्युलर इश्यू, किंवा रवींद्रनाथ टागोर आणि गांधीजी यांची अबाउट पर्टिक्युलर इश्यू, पर्टिक्युलर मुद्द्यावरती काय ओपिनियन होते. आता इथे सावरकर आणि गांधी या दोघांना डिस्कस केलंय, तर दोघेही आपल्या हिस्ट्रीचा हिस्सा आहेत. ठीक आहे, नॅशनल हिस्ट्री, हिस्ट्री ऑप्शनल, GS मध्ये नाही विचारणार कधी, पण ज्यांनी असं असेल ना हिस्ट्री ऑप्शनल वगैरे, तेव्हा असे स्पेशल एडिटोरियल मग वाचला गेले पाहिजे. एसे वगैरे कधी असा विचारणार नाही, कारण की हे कॉन्ट्रोवर्सी आहे आणि कॉन्ट्रोवर्शियल गोष्ट कधीच विचारणार नाही UPSC, लक्षात ठेवा. त्यामुळे हिंदू वाचताना नेमकं काय वाचायचं आणि काय नाही वाचायचं हे पण समजलं पाहिजे. तर आजच्या ह्याच्यात आपल्याला सापडलंय वरती एक स्पोर्ट वाला, दुसरं आहे टायगरचं, हे फक्त तुम्हाला मेन्स साठी कामात पडेल. प्रिलिम मध्ये एकच पॉईंट आपल्याला इथे सापडला, सिम्पली मध्ये ब्लॅक टायगर्स आहेत. त्यानंतर हा थर्ड वन एन्व्हायरमेंटल, हा पण मेन्स साठी थोडा कामात पडेल. शॉर्ट मध्ये नॉट मोर दॅन 125 or 150 वर्ड्स. इथे हे जर तुम्हाला एकाच वेळी समजणार नाही, हा जो बॉक्स मी टाकलेला आहे हा एकाच वेळी समजणार नाही, जेव्हा आणखी याच्यावरती रिपीटिंग न्यूज येतील तेव्हा कळेल. पण सध्या 3 गोष्टी मात्र यातनं शुअर झालेल्या आहे की काहीतरी त्यामध्ये गडबड आहे, त्यामुळे आपली रँकिंग एवढी खाली आहे, ज्यामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे. आपल्या रँकिंग मध्ये नाही, त्या इंडेक्स मध्ये, पॅरामीटर्स मध्ये. ऍक्टिव्हिटी वगैरे काही काम नाही. सस्पेन्शन, त्याच्यावरती एडिटोरियल आलं तर एक साठी विचार करू किंवा पॉलिटिक्सच्या क्वेश्चन साठी विचार करू की असे जर मेंबर जर सस्पेंड होत राहिले तर खरंच लोकशाही राहील का. सस्पेन्शनचा मग जो लॉ आहे त्याच्यामध्ये काही सुधारणा करणं आवश्यक आहे का, जो कायदा आहे किंवा जो रूल आहे हाऊसचे, की एक पार्टी पॉवर मध्ये आहे, बाकी पार्टी कमजोर आहेत, म्हणून मग त्याचा यूज कसा पण करायचा, असं करून चालेल का. नाही, तर मग एक्झॅक्टली कसं करायचं हे सोशल इश्यू आहे, प्रायोरिटी एरिया. तर हे इकडे स्टॅटिस्टिक्स आहे सगळं, हे कामाचं नाही, हे स्टॅटिस्टिक्स सोडून द्यायचं, कारण की वाचून फायदा नाही, कारण मग लिहू शकत नाही आणि कधी विचारत नाही. UPSC प्रिलिमला स्टॅटिस्टिक्स विचारत नाही. रशिया की वगैरे नाही. सेऊल, ठीक आहे, काही सुटलेलं नाही. आजच्यात आपल्याला थोड्या गोष्टी कमी सापडल्या, पण आय होप की तुम्हाला टायगरचं, स्पोर्ट बद्दल जे मी सांगितलं की स्पोर्ट बद्दल तुम्हाला काय प्रश्न राहू शकतो त्याबद्दल विचार करून ठेवा. 125 वर्ड्स, 125 वर्ड्स. टायगर बद्दल 250 वर्ड्सचा क्वेश्चन. आणि एन्व्हायरमेंटल जो असेसमेंट, जो सर्वे इंडेक्स जो दिलेला आहे त्याच्याबद्दल पण. आणि शेवटी काय की जे आपल्या समोर असतं ते डायरेक्ट ऍज इट इज कधीच विचारला जात नाही किंवा छापून लिहून यायचं. त्याचा अनालिसिस करून प्रश्न आपल्याला बनावा लागतो आणि त्यामधूनच मग उत्तराची प्रॅक्टिस आपल्याला करावी लागते. ठीक आहे, सर्वांना कळलं आजचं. ओके, ठीक आहे. यानंतर हीच कॉपी परत वाचा शांतपणे, म्हणजे तुम्हाला कळेल की आणखी काय कीवर्ड हायलाइट करायचे, एखाद्या शब्दाचं मिनिंग काय आहे, ग्रामरचा विचार करताना कुठे हॅड वापरलं, कुठे वुड वापरलं, कुठे कुड वापरलं, जेणेकरून ग्रामॅटिकली सुद्धा इंग्लिश यामधनच परफेक्ट होत जाते. ठीक आहे, चलो थांबूया, बाकी उद्या आपण कंटिन्यू करू उद्याच्या पेपर सहित. चलो बाय देन.